पुढे असू द्यायचं त्याला काय. दादा आपलं नाव काय? नाना शिवाजी नलोडे. उडद्यावर औषध काय मारलं आजपर्यंत? तुम्हाला ह्या निम तेलामुळं काय काय उपयोग झाला? उडद्या जागेवर थांबलाय. हां निमतेलामुळं. निम तेलामुळं आजपर्यंत एवढी औषध मारली, उडद्या काय थांबला नाही? थांबला नाही. हे मारल्यामुळेच थांबला. त्यामुळे ह्या औषधाचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटतोय? एक नंबर रिझल्ट आहे. रिझल्ट आहे ना? ओके. एक नंबर.